श्रवणशक्ती ही निसर्गाकडून माणसाला मिळालेली सुंदर देणगी. पण आवाजाचं रूपांतर जेव्हा गोंगाटात होतं तेव्हा ही देणगी शापासमान वाटायला लागते. ध्वनी प्रदूषण जरी अदृश्य असलं तरी त्याचे परिणाम अत्यंत घातक रूपात समोर येतात. विशिष्ट पातळीचे स्वर विशिष्ट क्रमाने एकत्र आले तर बनतं संगीत. मात्र त्यांची पातळी वाढली आणि क्रम बिघडला की होतो गोंगाट. त्यातूनच ध्वनी प्रदूषणाचा जन्म होतो. विविध स्तरांवर प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे ध्वनीमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. मात्र या लक्ष्मण रेषेचं उल्लंघन वेळोवेळी अनेकांकडून होताना दिसतं. आपली आनंद साजरा करण्याची कल्पना आवाजाशी निगडीत आहे. जेवढा जास्त आनंद तेवढा मोठा आवाज. त्यामुळे उत्सवी वातावरण असेल तर ध्वनी प्रदूषण वाढतं. त्याचा त्रास सर्वांनाच होतो. कारण नसताना हॉर्न वाजवणारे वाहन चालकही या प्रदूषणात भरच घालत असतात. त्यामुळे वाहन चालकांची एकाग्रता भंग होऊन अपघाताची शक्यताही वाढते. ध्वनी प्रदूषण हे संपूर्णपणे मानवनिर्मित आहे. वाढत्या औद्योगिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर ध्वनी प्रदूषण पूर्णपणे थांबणं शक्य नाही. मात्र ते आटोक्यात आणणं नक्कीच शक्य आहे. ही जबाबदारी केवळ प्रदूषण नियंत्रण महामंडळाची नाही तर सजग नागरिक म्हणून आपली सर्वांची आहे. आपल्या दैनंदिन जगण्यातून थोडे आवाज कमी केले तर गोंगाटाचं संगीत व्हायला वेळ लागणार नाही. ध्वनी प्रदूषणाचं गांभीर्य आणि संभाव्य उपाय याविषयी चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर महेश बेडेकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. ध्वनी प्रदूषण या शब्दाची नेमकी व्याख्या कशी करता येईल आणि यासाठी कुठले कुठले घटक कारणीभूत आहेत? आता ध्वनी प्रदूषण म्हणजे नॉईज पॉल्युशन, म्हणजे अनवॉन्टेड साऊंड. म्हणजे असं वाटतं की ध्वनी प्रदूषण म्हणजे खूप मोठा आवाज असेल तरच त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो असं नाही आहे. लहान जरी आवाज असेल आणि तो अनावश्यक असेल तर त्यांनी सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणजे आपण इथे बसलो आहोत आणि आपण मोबाईल बंद केला आहे, कारण मोबाईलचा जरी छोटा जरी आवाज आला तरी आपल्याला ह्या बोलण्यामध्ये त्रास होणार आहे. आणि मोठ्या आवाजामुळे त्रास होतो तो वेगळाच, त्याने तो जास्ती त्रास होतो. पण कुठल्याही अनवॉन्टेड अनावश्यक आवाजानी जे पॉल्युशन होतं त्याला ध्वनी प्रदूषण असं म्हणतात. आता ध्वनी प्रदूषण कशा कशामुळे होऊ शकतं? सर्वात महत्त्वाची गोष्ट मला असं वाटतं की इंडस्ट्रीजमध्ये ज्या वेळेला इंडस्ट्रीजमध्ये लोक कामं करतात त्यावेळेला त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात ध्वनी निर्माण होतो आणि त्याच्यामुळे पोल्युशन होऊन त्या इंडस्ट्रीजमधल्या लोकांना त्रास होत असतो. पण आता कॉमन मॅनला ह्याचा खूप त्रास कसा होतो? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रॅफिकमुळे. कारण रोज आपण ज्या वेळेला ट्रॅफिकमधून जातो तेव्हा इतकं हॉंकिंग चालतं आपल्याकडे, इतके आपल्याला हॉर्न वाजवायची सवय आहे, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होतं आणि त्याचा त्रास सामान्य माणसांना खूप होत असतो. आणि इट इज लाईक स्लो पॉइजनिंग, म्हणजे ते एकदम तसं लक्षात येत नाही, हळूहळू आपल्या कानांवर आपल्या शरीरावर ह्याचा त्रास नक्की होत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे उत्सवांच्या दरम्यानमध्ये असं बघितलं गेलं आहे की ध्वनी प्रदूषणामध्ये खूप प्रमाणाच्या बाहेर वाढ होते. म्हणजे आपण ज्या वेळेला बँजो वाजवतो, ज्या वेळेला डीजेज लावतो, मिरवणुका काढतो, मग तो उत्सवातल्या मिरवणुका असोत किंवा मग आपल्या घरगुती कार्यक्रमातल्या मिरवणुका असोत, म्हणजे अगदी लग्नामध्ये मुंजीमध्ये वाढदिवसांमध्ये जेव्हा आपण मिरवणुका रस्त्यावरून काढतो त्यावेळेला तुम्ही जेव्हा मिरवणुका काढता तेव्हा आजूबाजूच्या लोकांना याचा खूप त्रास होत असतो. आणखी फटाक्यांमुळे, ज्यावेळेला दिवाळीमध्ये फटाके वाजवले जातात त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होतं. त्या ध्वनी प्रदूषणामुळे जीवसृष्टीवर कुठला कुठला प्रतिकूल परिणाम होताना जाणवतो आपल्याला? आता लोकांना आपल्याला फक्त असं वाटतं की ध्वनी प्रदूषणामुळे फक्त कानाला त्रास होत असेल असं नसतं. म्हणजे कानाला तर त्रास होतच असतो. एक तर मोठा बॉम्ब फुटला तर आपल्याला टेम्पररी हिअरिंग लॉस होऊ शकतो, म्हणजे आपल्याला कानाला दडा बसतो आणि हळूहळू तो कमी होत जातो. आणि परमनंट हिअरिंग लॉस म्हणजे जर का सारखा आपल्या कानावर आवाज येत राहिला, म्हणजे आपण एका ट्रॅफिक म्हणजे पोलीस ट्रॅफिक सिग्नलवर उभा असेल आणि त्याला सारखा आवाज त्या ट्रॅफिकचा यायला लागला तर नक्की ह्याचा हळूहळू कानाच्या पडद्यावर त्रास होऊ शकतो. म्हणजे आम्ही एक ठाण्यामध्ये स्टडी केला होता इंडियन मेडिकल असोसिएशनने ठाण्याचा, त्याच्यामध्ये जवळजवळ 40% पोलिसांमध्ये ऐकण्याची क्षमता नॉर्मलपेक्षा कमी दिसून आली. म्हणजे त्यांच्यावर तो सारखा हॉर्न्सचा ज्या रिक्षांचा आवाज येऊन त्यांच्या ऐकायची क्षमता त्यांची खूप कमी झालेली दिसली. नंतर फक्त कानाचा असं नाही, तुम्हाला जो स्ट्रेस निर्माण होतो एक मोठ्या आवाजामुळे, आपल्याला जर का बोलता आलं नाही तर आपण अजून जोरात बोलू, त्याने तो स्ट्रेस निर्माण होतो. त्याच्यानंतर बेसिकली
ध्वनी प्रदूषणामुळे डायरेक्ट हार्ट डिसीज होणार नाही, पण आपलं आपण असं म्हणतो शहरामध्ये हार्ट डिसीज वाढले, हायपरटेन्शन वाढलं, हे सगळं स्ट्रेस इंड्यूस्ड आहे. वन ऑफ द फॅक्टर इज नॉईज पोल्युशन. नॉईज पोल्युशनमुळे जो स्ट्रेस निर्माण होईल त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर, तुमच्या हृदयावर हा नक्की विपरीत परिणाम होईल, आणि ते ॲडिटिव्ह असतं आणि हे प्रिव्हेंटिव्ह आहे. नॉईज पोल्युशन ही गोष्ट अशी प्रिव्हेंटिव्ह आहे. नंतर लहान मुलांना, लहान मुलांना याचा खूप त्रास होत असतो. एस्पेशली जर का वरात गेली आणि आमचं हॉस्पिटल आहे, लहान मुलं अक्षरशः डचकतात. एक एक दिवसा दोन दोन दिवसाची मुलं, त्यांना ह्याचा खूप त्रास होत असतो. दुसरी गोष्ट प्रेग्नंट बायकांना, असा एक स्टडी आहे सायंटिफिक की प्रेग्नन्सीमध्ये जर का इंडियन क्लासिकल म्युझिक त्या बाईला ऐकवलं तर ती बाळं अतिशय शांतपणे किकिंग करतात, आणि जर का तुम्ही रॉक म्युझिक, पॉप म्युझिक ऐकवलं तर त्यांचं ॲग्रेसिव्ह बिहेवियर असतं फिटसमधलं. प्रेग्नंट बायकांना जी शांतता लागते यांना हा नक्की त्रास होत असतो. हॉस्पिटल्स असतात, आय सी यूज असतात. हॉस्पिटलमध्ये पेशंटला काय लागतं? पेशंटला स्वच्छता लागते आणि शांतता लागते. म्हणून तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलात तर एक फोटो असतो सिस्टरचा की शांत राहा म्हणून. आता अशा लोकांना ह्याचा भरमस, लहान मुलं असतात, अभ्यास करणारी माणसं असतात, त्यांना खूप त्रास होतो, म्हाताऱ्या कोतऱ्यांना त्रास असतो. म्हणजे स्ट्रेस इंड्यूस इतक्या गोष्टी नॉईज पोल्युशनशी निगडीत आहेत, आणि मला असं वाटतं या सगळ्या प्रिव्हेंटिव्ह गोष्टी आहेत. नॉईज पोल्युशन ही अशी गोष्ट आहे की ही आत्ता आपण निर्माण केलेली गोष्ट आहे, ती अशी पूर्वीपासून नव्हती. म्हणजे ट्रॅफिकचं तुम्ही जर का उदाहरण घेतलं तर पहिली गोष्ट, तुम्ही पाश्चात्य देशात गेलात तर तिथे आपल्यापेक्षा दुपटीने गाड्या आहेत, आपल्यापेक्षा दुपटीने ट्रॅफिक जाम होतो. तुम्ही लंडनला जा, न्यूयॉर्कला जा, सिंगापूरला जा, पण सर्वात पहिली गोष्ट तिकडे गेल्यावर आढळते की तिथे कोणीही हॉर्न वाजवत नाही. कितीही ट्रॅफिक जाम जरी झाला, तीन तीन चार चार तास रांगेत उभं राहायला लागतं, पण तिथे हॉर्न वाजवला जात नाही. किंबहुना हॉर्न वाजवणं म्हणजे तिथे शिवी दिल्यासारखं वाटतं. आपल्याकडे दुर्दैवाने तशी परिस्थिती नाही आहे, आपल्याला ती सवयच झाली आहे. उगीचच हॉर्न वाजवायची जी सवय झाली आहे, ह्यानी स्वतःलाही त्रास होतोय आणि तुम्ही आजूबाजूच्या लोकांना त्रास देतात, हे महत्त्वाचं. म्हणजे ध्वनी प्रदूषण खरं तर आपण प्रत्येक जण टाळू शकतो, प्रत्येक नागरिकाने जर एक एक पाऊल पुढे टाकलं. कारण निर्माण झालंय, तुम्ही आता म्हणाला ते निर्माण झालंय, ते आपल्यामुळेच निर्माण झालेलं आहे. तर सामान्य माणसाची भूमिका ह्याच्यात काय असणं गरजेचं आहे असं काय आहे? मला असं वाटतं ह्याच्यामध्ये सामान्य माणसाची भूमिका फार महत्वाची आहे, आणि त्याच्यात चार घटक आहेत. मला वाटतं राजकीय इच्छाशक्ती ही फार महत्वाची, धर्मगुरू, सेलिब्रिटीज. आज आपण ॲड्समध्ये बघतो की कुठल्याही एका स्टेटच्या ॲड करायची असेल किंवा स्वच्छ भारताची ॲड करायची असतं, आपण सेलिब्रिटीज रोपिंग करतो, कारण ह्यांचं लोकं ऐकतात. ह्या लोकांना तुम्ही जर का एकत्र करून त्यांनी जर का लोकांना अपील केलं तर मात्र ह्याच्यात नक्की आपण आळा घालू शकतो. साध्या साध्या गोष्टी असतात. कोर्टाचे जे निर्णय आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. कोर्ट काय म्हणतं की तुम्ही आवाज ऐकू नका असं कोर्ट कधीच म्हणत नाही. तुम्ही किती आवाज ऐकावा असं म्हणतो की 70 डेसिबलच्या वरती आवाज जास्ती आपण ऐकला तर त्रास होईल. आणि चार झोन्स तयार केलेले आहेत. एक तर इंडस्ट्रीयल झोन, तिथे किती असा आवाज असावा, कॉमर्शियल झोन, नंतर रेसिडेन्शियल झोन आणि सायलेंट झोन. सायलेंट झोन म्हणजे हॉस्पिटल्स, शाळा, कॉलेजेस, धार्मिक स्थळं, कोर्ट, ह्याच्या आजूबाजूला 100 मीटर लाऊडस्पीकर वगैरे तुम्ही लावू शकत नाही, आणि तिथे मिनिमम आवाज असावा. पण कोर्ट काय म्हणतं की तुम्ही एका बंदिस्त जागेमध्ये तुम्ही वाटेल तेवढा आवाज करा, कारण तो तुम्ही स्वतःहून ओढून घेतलेला आहे. तुम्ही एका पबमध्ये गेलात किंवा तुम्ही एका बंदिस्त जागेमध्ये मोठ्याने आवाज लावलात, कोणी कोर्ट आडवायला येणार नाही. तुम्ही अगदी 200 डेसिबल ऐकलं तरी चालेल, पण तुम्ही ज्या वेळेला कुठेही सार्वजनिक ठिकाणी आवाज करता तेव्हा तुम्ही आवाज ऐकताच आहात, पण तुमच्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो आहे, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून लोकांनी काय विचार केला पाहिजे की आपण कुठलेही जेव्हा सण साजरा करू, उत्सव साजरा करू, कुठलीही मिरवणुका काढू, तेव्हा तुम्ही 40 जण मिरवणुकीत जात आहे, पण तुमच्या 40 जणांमुळे तुम्ही जो आवाज निर्माण करताय, म्हणजे जाण्यामुळे नाही, डीजेमुळे किंवा ते बँजोमुळे, त्यांनी 4000 लोकांना त्रास होतोय. म्हणून कुठलेही उत्सव साजरा करताना, कुठलेही सण साजरा करताना, कुठल्याही मिरवणुका काढताना किंवा पब्लिक प्लेसेसमध्ये कुठलेही कार्यक्रम करताना ह्याच्या लोकांनीच याचा विचार करायला पाहिजे की आपण स्वतःवर त्रास आपल्याला होतोच आहे, पण आपल्यामुळे माझ्या आनंदासाठी मी आजूबाजूच्या लोकांचा का आनंद, त्यांना जर का ऐकायचं नाही आहे, आजूबाजूला म्हातारे कोतारे आहेत, त्यांना झोपायचं आहे, पण मला आनंद लुटायचा आहे, मला मोठ्याने आवाज करायचा आहे, म्हणून त्यांना त्रास होता का? म्हणे कोर्टाचा तोच निर्णय आहे. कोर्टाचा हेतू तोच आहे की तुम्ही आनंद आहे, तुमचा तो अधिकार आहे, वाटेल तेवढा आवाज आहे का, पण तुमच्यामुळे आजूबाजूच्या लोकांना नक्की त्रास होता का म्हणे. म्हणून प्रत्येक माणसाने जर का ठरवलं की मी हॉर्न वाजवणार नाही, आणि हे शक्य आहे, तुम्ही हॉर्न वाजव, कारण आपण मी उदाहरण दिलं पाश्चात्य देशामध्ये दुपटीने ट्रॅफिक आहे. आता संगीत म्हटलं तुम्ही तर आपलं संगीत अतिशय सुमधुर आहे, त्याच्याला डीजे लागत नाही, आणि पाश्चात्य देशांमध्ये संगीत अतिशय लाऊड आहे, पण तिथे कुठलेही संगीताचे असे त्यांचे कार्यक्रम शहरामध्ये होऊ शकत नाहीत. त्यांनी डेझिग्नेटेड झोन्स केलेत, तिकडे जाऊन तुम्ही तिकीट घेऊन वाटेल तेवढं मोठे म्युझिक आहे का, ते कधीच नाही म्हणत नाहीत. पण रेसिडेन्शियल एरियाजमध्ये किंवा पब्लिक प्लेसेसमध्ये तिथे कुठलेही कार्यक्रम असे होऊ शकत नाहीत. का? कारण तुम्ही कार्यक्रम करताय,
तुमच्या आजूबाजूच्या राहत्या लोकांना त्याचा त्रास होता कामा नये, ही सिंपल गोष्ट आहे. म्हणून लोकांनी जर का ठरवलं तर नक्की या गोष्टीवर आपल्याला आळा घालता येईल. म्हणजे तुमच्या आनंदाचा आजूबाजूच्या लोकांना त्रास होता कामा नये हे खूप महत्त्वाचं आहे. माणूस की त्याच्यामध्ये आहे खरं. ऍब्सोल्युटली. आणि हा जो हे जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये अशिक्षित सुशिक्षित असं काही नाहीये, काही संबंध नाही. म्हणजे सगळ्या वर्गातली लोक आपल्याला डीजे वाजवताना मोठमोठ्या आवाजात विचारलं तर एक जर अशिक्षित लोक ऐकतील तरी, पण सुशिक्षित लोक सुद्धा आपण ज्या वेळेला लग्नामध्ये कुठली वरात काढतो, समोर हॉस्पिटल असेल, लग्नाचा हॉल असेल आणि अगदी मोठे मोठे हॉल असतात, अगदी लाखो रुपये खर्च केले जातात, समोर हॉस्पिटल आहे तर तिथे तुम्ही वाजवू शकता का मोठ्याने आवाज? ह्याच्यामध्ये कुठल्या लॉची सुद्धा खरं सांगायची गरज नाही, कारण सगळीकडे नियम आणले की मग ते मोडले जातात, कॉन्फ्रंटेशन येतं. पण जर का हॉस्पिटल समोर आहे, जर का आपण हॉस्पिटल समोर असता पण गाडी चालवतो, कोण चालवतो? तो काय साधा माणूस चालवत नाही. ड्रायव्हर नसेल किंवा आपण स्वतः बसलो तरी असं नाही की हॉर्न वाजवत नाही. आपल्या ड्रायव्हरलाही सांगतात की हॉर्न वाजवू नकोस. हॉस्पिटल समोर आलं, धार्मिक स्थळ जवळ आलं की कुठेही बाबा रेसिडेन्शियल एरियामध्ये हॉर्न वाजवायचं नाही, ह्याच्यात शिक्षणाचा संबंध नाही. आपल्याला ज्या वाईट सवयी दुर्दैवाने लागलेल्या आहेत त्या नक्की बदलायला लागतील. एक वेळ मला असं वाटतं अशिक्षित माणसं ऐकतील तरी, पण सुशिक्षित माणसांकडून सुद्धा या गोष्टींचे जेव्हा पायमळले होते तेव्हा जरा वाईट वाटतं. म्हणून सगळ्या समाजाला बदलायची गरज आहे असं मला वाटतं. आणि जर का ठरवलं लोकांनी तर हे नक्की आपल्याला करता. 10 नंतर, पूर्वी 10 नंतर 12-12 2-2 3-3 वाजेपर्यंत कार्यक्रम चालायचे, पण कोर्टाने निर्णय दिले, लोक ऐकायला लागली, पोलीस अंमलबजावणी करायला लागले, सगळे कार्यक्रम चालू आहेत पण 10 बंद होतात. कोर्टाने निर्णय दिले, पहिल्यांदा त्रास झाला, टीका झाली, पण सगळे कार्यक्रमही आपण आनंद त्याचा लुटू शकतो. आणि 10 सगळे घरी जातात, कारण 10 आपल्याला झोपायचं असतं. नॉर्मली 10 लोक झोपतात. म्हणून लोकांनी ठरवलं तर नक्की या गोष्टी होऊ शकतील असं मला वाटतं. आणि नागरिकांनी तर ठरवायलाच हवं, पण असंही बघण्यात येतं की नियमांची अंमलबजावणी होत नाही तितकीशी, त्यासाठी काय करता येईल? नियम आता ह्याच्यात जर का तुम्ही पॉल्युशन कंट्रोलचा जो रेग्युलेशन तुम्ही बघितलं 2000 ते एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ॲक्टमध्ये आणलेलं आहे. आणि हे आणणं फार महत्त्वाचं होतं, कारण एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्टमध्ये जर का त्या नियम पाळले नाहीत तर त्याची शिक्षा किती आहे? कमीत कमी 3-5 वर्ष शिक्षा आहे. जर का पोलिसांनी ठरवलं की जर आता आवाज मोठा चालू आहे आणि त्यांनी ऐकलेलं नाही आहे, एकदा त्यांनी सांगितलं तर ते त्यांना शिक्षा कशी करू शकतात? जर का एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ॲक्टखाली जर का त्यांनी शिक्षा केली जी अपेक्षित आहे तर 1,00,000 रुपये दंड आणि 3-5 वर्ष नॉन बेलेबल वॉरंट निघू शकतो. पण दुर्दैवाने हे केलेलं दिसत नाही. ह्याच्यामध्ये खूप राजकीय हस्तक्षेपही असू शकतो, पण काय माहिती आहे का, लोकांनी ऐकलंच जर का नाही तर कोणीतरी खंबीर भूमिका घेतली पाहिजे. हे एकाला जर का झालं तर 10 सुधारतात. म्हणजे ते मला असं वाटतं ड्रिंकिंग ड्रायव्हिंग ड्रंक अँड ड्राईव्ह सारखं आहे. जर का पोलिसांनी खंबीर भूमिका घेतली आणि पकडायला लागले तर नक्कीच या गोष्टी सुधारू शकतील. तसंच या ध्वनी प्रदूषणाचं आहे. अंमलबजावणी दुर्दैवाने सगळं लेखी आहे, अतिशय सुंदर लॉज आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे हे लोकांच्या हिताचे आहेत. दिस इज रिलेटेड विथ पब्लिक हेल्थ. हे काय इंडिव्हिज्युअलसाठी नाही आहे. म्हणून मी म्हटलं ह्या बंदिस्त जागेत तुम्ही वाटेल तेवढा धिंगाणा घाला, पण पब्लिक प्लेसेसमध्ये आजूबाजूच्या लोकांना हानी तुम्ही करू शकत नाही. म्हणून पोलिसांनी ठरवलं, जर का राजकीय इच्छाशक्तीच्या हितात आली तर ह्याचा नक्की आळा घालता येईल असं मला वाटतं. राजकीय इच्छाशक्ती खूप महत्वाची आहे, कारण फटाक्यांचा जो वापर आहे त्याच्यावरही थोडक्यात आपण बोलावं अशी माझी इच्छा आहे. फटाके म्हणजे एकतर दिवाळीमध्ये फटाके वाजवले जातात. आता दिवाळीमध्ये आम्ही लहान मुलांना एक ओद देतो आणि लहान मुलं अनुभव असा आहे की लहान मुलं ते ऐकतात. लहान मुलांना तुम्ही ती शपथ दिली शाळेमध्ये. डॉक्टर ओकांनी अतिशय सुंदर शपथ तयार केली आहे. भारतीय विज्ञान परिषदेतर्फे ती दिली जाते, पण दुर्दैवाने मोठी माणसं ऐकत नाहीत. साधं उदाहरण मी तुम्हाला द्यायला, ज्या वेळेला कुठलाही राजकीय पक्ष इलेक्शन जिंकतो त्यावेळेला एवढे फटाके वाजवले जातात ते अनावश्यक आहे. त्यांनी इतकं ध्वनी प्रदूषण होतं, एवढं वायू प्रदूषण होतं. जर का राजकीय पक्षाने ठरवलं की कोणीही जिंकला तर किंवा त्यांच्या वाढदिवसाला फटाके वाजवायचे नाहीत, त्यांनी जर का ठरवलं तर नक्की शक्य आहे. पण हजारो लाखो रुपयाचे माळा वाजवल्या जातात, अनावश्यक आहे. त्यावेळेला दिवाळी नसते. आता त्यावेळेला कोणी बोलू शकत नाही, राजकीय पक्षांना कोणी बोलू शकत नाही. म्हणून ज्या वेळेला अशा साध्या साध्या गोष्टी आहेत, लग्नामध्ये ज्या वेळेला आपण मोठे मोठे आवाजाचे फटाके वाढवतो हे आपण टाळू शकू नक्की. लहान मुलं ऐकतात, पण दुर्दैवाने मोठी माणसं ऐकताना दिसत नाहीत असं वाटतं. म्हणून अशा साध्या गोष्टी, कारण त्यांनी एकतर अतोनात ध्वनी प्रदूषण होत असतं, वायू प्रदूषण होत असतं. म्हणून फटाके हा फार महत्वाचा इश्यू आहे. आणि त्याच्यामध्ये गाईडलाईन्स आहेत की बाबा फटाके किती, म्हणजे असे किती आवाजाचे फटाके तयार करावे. पण ते जर का आपण एकत्र लावत गेलो तर तो फार मोठा आवाज निर्माण होतो. म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकानं आपल्या वैयक्तिक आयुष्यात आणि वातावरणामधला हा जो ताल, लय, नाद, आवाज यांचा तोल जर आपण सांभाळला तर आपल्या प्रत्येकाचं जीवन सुरेल होईल, नाही का?
प्रश्नच नाही. तुम्ही ते होण्यासाठी, जीवन सुरेल होण्यासाठी आणि ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी काय करता येईल हे अगदी नेमक्या आणि सोप्या शब्दात सांगितलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. धन्यवाद. यानंतर उर्वरित बातम्यांकडे वळण्यापूर्वी घेऊया अल्पशी विश्रांती.